नमस्कार, रेखास कुकिंगमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत भेंडी। ती कशी बनवायची ती बघून घेऊ। भेंडीला असे 4 भागात कापून घेतलेले आहेत। त्याच्यात आपल्या आवडीनुसार लाल तिखट टाकायचे आहेत। त्यातच 1 चमचा आमचूर पावडर टाकून घेऊ। अर्धा चमचा हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ थोडे कमीच टाकायचे। थोडे मीठ राहिलेले आपण नंतर बेसनवर टाकणार आहोत। आता सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। सर्व मसाला छान असा भेंडीला लागला पाहिजे। मसाला मिक्स करून झालाय। आता आपण त्याच्यावर 2 चमचे पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे छान मसाला असा भेंडीला चिकटून जाईल। तर छान मसाला असा मिक्स करून घेऊ। मिक्स करून झालेला आहे मसाला। आता आपण त्याच्यावर बेसन पीठ टाकू। 2 चमचे बेसन पीठ घेतलेले आहेत। ते असं सर्व बाजूनी पसरून टाकून घेऊ, म्हणजे छान असे भेंडीला चिकटलं जाईल। आणि चमच्याने काय आपल्याला करता येणार नाही, म्हणून आपण असंच हाताने त्याला बाउल सोबतच करणार आहोत एक जीव। राहिलेलं मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे। मीठ टाकून छान असं एक जीव करून घेऊ। आता भेंडी आपण एक जीव करून घेतलेली आहे। तिला अर्धा तासासाठी झाकून ठेवणार आहोत। आता अर्धा तास झालेले आहेत। तर बघू शकता छान असं बेसन पीठ भेंडीला चिकटलेलं आहे। एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। थोडं बेसन पीठ टाकून बघूया तेल गरम झालं का। तर छान असं तेल गरम झालेलं आहे। आता आपण एक एक करून त्याच्यात भेंडी टाकून घेऊ। थोडी पसरून भेंडी टाकायची, म्हणजे छान अशी भाजली जाते दोन्ही बाजूनी। आता भेंडी टाकून झालेली आहे। 2 मिनटं झालेले आहेत। आता आपण त्याला टर्न मारून घेऊ भेंडीला। आपल्याला भेंडी करपवायची नाही आहे, छान अशी भाजून घ्यायची फक्त। तर काय चिकटलेली असेल तिला आता आपण वेगळी करून घेऊ एक एक। तर आपली भेंडी छान अशी तळून रेडी झालेली आहे। तर बघू शकता छान खरपूस अशी लालसर भाजून घेतलेली आहे आपण तिला। आणि भेंडीचा जो ओरिजिनल कलर आहे हिरवा, तो जसा न तसाच आहे। तर 2 ते 3 मिनटं आपण असंच परतून घेणार आहे। परतताना जास्त गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे आपल्याला। आता छान भेंडी परतून झालेली आहे। आता आपण तिला एका प्लेटमध्ये काढून घेऊ। आणि त्याच तेलामध्ये आपण दुसरी राहिलेली भेंडी आहे ती सुद्धा टाकून घेऊ। टाकताना अशी भेंडी पसरून टाकायची, म्हणजे चिकटणार नाही आणि छान भाजली जाते। आणि सेम पद्धतीने आपण ही भेंडी सुद्धा तळून घेणार आहे, म्हणजे भेंडी सर्व बाजूनी छान अशी तळली जाते। तर आपली भेंडी तळून रेडी झालेली आहे। आपण तिला भातासोबत चपातीसोबत छान लागते। आणि जर नुसती जरी अशी खाल्ली तरी भेंडी छान लागते।
तर एकदा करून बघा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी झाली कुरकुरी भेंडी. तर बघा मी एक तोडून दाखवते की ती छान अशी कडक झालेली आहे. तर आपण डाळ भात केला किंवा नुसती चपाती असली तरी चालते, खूपच छान लागते भेंडी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि हो, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी झाली भेंडीची कुरकुरीत भाजी.